नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत एक पाना तांबोळी करच पळोवया. एक पाना कन्नडान ब्राह्मी बी म्हणतात. हे तांबोळी करच्या कामक जाय एक पानाची एक काट. पाना बरीकन धुवून क्लीन कन घेवका. तांबोळी करच्या लागची सामान: 1 वाटी सोय, 2 ते 3 हिरवी मिरसांग, 1 चमचे जिरे, 1 चमची मिरी, 1 होड चमचे तूप, रुचीक जाय तितले मीठ आणि 1 वाटी ताक. सगळ्यात पहिली कायलीत तूप होनकन घेवका. तूप होऊन जाल की तातूंत जिरे, मिरे आणि वली मिरसांग घान सुमार 1 मिनिट भाजून घेवका. त्यानंतर तातूंत धुवून दवरील एक पान घालका. आणि ही बी समा शिजून येतपर्यंत भाजून घेवका. एक पान भाजून जाल की गॅसा फ्लेम बंद करका आणि ही पान थोडे वेळ निवच्या सोडका. ताजी नंतर तांबोळीची चटणी वाटून घेऊया. त्याच खातीर मिक्सर आयदनात सोय घालका, भाजून दवरील पाने घालका, चटणी करच्याक जाय तितले मीठ घालका आणि थोडेशी उदक घान गंध चटणी वाटून घेवका. ही वाटील चटणी एक आयदनात काण घेवका. वयल्यान ताक मिक्स करका. ताक नाक जाल्यार धय बी यूज केला जाता आणि ताक आणि धय दोन्ही नाक जाल्यार चटणी वाटतना आमसाण घालका. ही तांबोळी ताक घालनशी चटणी म्हणून बी यूज करच्या जाता, नाजाल्यार शीता बरोबर कालोच्या बी यूज करच्या जाता. तुम्ही बी ही घरात ट्राय करा. कशी लागल म्हणून कमेंट कन कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.